पुष्पताई, मी तुझं सकाळचं रील्स बघितलं. बेच पाडो म्हणून दाखव. अजिबात नाही म्हणायचं, माका इथं आणलं तर अजिबात नाही म्हणा. अगो मेले खरंच सगळी विचारतात पुष्पताई फेमस झाला म्हणतो. ती म्हणाली काय मेलं? अगो बेच नको, दहाच तरी म्हण. बस झालं तेवढं तरी. काय येता सगळा पाडे, मी म्हणणार नाही. काहीचा बंद करू तिकडे. अगं एक पाड फक्त एक. एक का म्हणजे दोन ऐका चालू असं तर म्हणणारच नाही. मग बंद करताय. चल बंद केलंय. चल हा केलंय. माझं काम म्हणजे तू काय येतच नाही. झालो एवढं झालो पुढे वेदना चार झालो. वेदने काय चाय बेदुनी चाय आहे म्हणतात. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या भागात मी विनय घाडिवकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आता संध्याकाळचे 5 वाजता आहेत आणि जरा खाली चाललो आहे. खाली म्हणजे आमच्या बागेतच, कारण की तिथे नाना आणि बाबू आपला वय करतायत. वय म्हणजे हे आता बाजूला तुम्ही हे बघा, ह्या साईडला जे कुंपण बघतायत त्याला आमच्या भाषेत वय म्हणतात. आणि ते सगळं बागेत चालू आहे त्यांचं काम. आणि तेवढ्यात त्यांचं पार्सल आलं इथे घरी फ्लिपकार्टवरून. मागच्या वेळी तुम्ही बघितलं असेल नानांची चप्पल तुटलेली, तर ती मागवलेली होती. ॲक्च्युली 2 चप्पल मागवलेल्या, बाबूची आणि नानांची. बाबूची कालच आली आणि नानांची लेट आली आहे. त्यामुळे कालपासून ते विचारतात माझी चप्पल खाया, माझी चप्पल खाया. इली नाही कशी, याची कशी इली. तर त्यांना दाखवायला चाललो आहे. चला. ह्या काय तोडलास? हो तर तोडलास काय? कशाक ती मेली? आणि जास्वंदीचा काय केलास? जास्वंदी कट करून टाकली म्हणजे असं फुलात चांगली पाळली नाही. बावडी दिसता व्यवस्थित झाड. आणि वय झाली, वय इतका झाली. खायचो यांगाळू आता ताण वय म्हणजे आता मधल्याचे हे खूट लावून झालेत फक्त. हो माटा ही व्हायची इतकी उद्या केली ना, लाव ती सकाळी ताटून घेतलो. कसा वाटतं बघ आगार? अरे दोन आण तू सगळा एकदम नको आणू, दोन आण. आणि ह्या काय झाला? तुमच्या चपलेचा झाला काय? काय मी मरान गाडी ना उद्या नाही ठेव काहीला हा ठेवला हा. काय माहीत, मी घराकडे होतंय की मी झोपलेलं आहे. 11 तारीख आहे तुमची. तिला ना रे तू काय सांगायला फोन करीत लागलोच नाही. म्हणजे रिटर्न गेला का? माही आणून घराकडे ठेवला, संध्याकाळी जेवतो असताना. या काय जाणार आता? आम्ही युवक टाकले नाही कचरो 4-2 दिवसात वाळात. हो म्हणून वय गेलं आता सगळ्या धोपून जाऊन ढगवू ना. हातात काय आता मग समाज काय बघले नाही मी. बॉक्स फाडू नका आधी, नाही झाली तर परत वांदे होतील. हो तसा धोनवली एकदम. झाला गेले नाही ते केला झाला आता. चप्पल झाला म्हणतो तोकडा आला तर नाही. बरोबर बरोबर आहे. नेमका होणार नाही. काय मोठा करू. 7 नंबर म्हणजे पाय तुमचे जास्तच बारीक होतो. लांबी माडा बिडा चटते पडले. छोटेच पाय व्हायचा घरकाराने नाही जमणार त्याचा. असा बघूया चप्पल कसा आता बघूया. बघ, ह्यो कलर चांगला वाटता तुझ्यासारखं ना माझ्यासारखं. पण धुरल्यात गेलो की तो वेगळं होतो. कसो तो तुझं वेगळं होणार, ह्यो काळोचा. माझं तो होणार झाला घालून तरी बघा. चिकल लागणार. चिकल कधी आज नाही उद्या लागणारच आता. तुम्ही पहिल्यांदाच असा घालणारच ना, म्हणून बरोबर ना. तुमका कसा बरोबर. बरोबर
मस्त होईल. मस्त. चला मग आता शेळी आणून देऊ आपण आणि टाकताना. सकाळी सकाळी हो सकाळी पण माका उठवा आधी सांगा. सकाळी म्हणजे मी वय वय करूची हा हां काढून घेऊन येते सकाळी मी आधी आता आधीच काढून ठेवशाल. हेच मोडाची काढून सात ठेव हा ही घेऊन चला ही बारकी आहे तो ही नको. हे याच्यात मोठा खेळा केवढी दिसतात ती. तो हा दिसवा बारकी होत पण शेळी मोठी होत. जे आहे आग घालून टाकूया आता बरोबर. आता बरोबर घालून सांगणार ना. तो आग घाला ना. हा आणि पामग्या खायचं का? गेल्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल आम्ही भाजी लावली म्हणजे बाबू भाजी लावत होता भाजी पेरत होता तर ती केवढी आली ते बघा 4-5 दिवसातच. ही बघा ही मुळ्याची भाजी आहे आणि या साईडला पण लावलेली होती ती पण बघा ती पण बरीच वर आली आहे. ही या आधी लागलेली होती हिला इथे जवळपास 10-1 दिवस झाले असतील. इथे ही मुळ्याची आहे इथे लाल माठ आहे आणि ही काय मेथी बिथी काहीतरी असेल. हे तू काय करतो हा ह्यो काय करता होय तू शाळेत गेलं का ती सांग. आणि अभ्यासाचा काय झाला हा हा मग अभ्यासाचं काय सांगितलं. झील बापसन तू अभ्यास पूर्ण करून गेलं काय हो सांगता. बापसांनी हे नी आणि काका काय रवलो काकाक सांगितलेला होता अभ्यास करू तुझो. तर मित्रांनो हा आमचा बागेतला झोपाळा आहे बाबून बांधला आहे आणि रोज हा दुपारचं येऊन इकडे टाइमपास करत असतो मोबाईल ढवळीत असतात. लहानपणी झोपाळ्यात कमी बसलो म्हणून झोपाळ्यात तो ते लहानपणी त्या झोपाळं कमी मिळालो आणि बाकीची पण होती घरात बरीचशी मंडळी त्यामुळे त्यानं आता झोपाळ बांधला आणि दुपारचं वयच असता तो झोके घेत. काय रे काय झोके देणारा कोण हा हा झोके देणारा नाही हा त्यामुळे ते एकटंच झोके घेत असता. काय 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 एकदा हलवलं की पुढे मागे होता तो पुढे जाता पडलेलो हा उलट तर तिकडे बाबूजी कामा चालू आहे आणि इकडे काका हे बघा त्या सकाळी आम्ही शेंगा सुकत घातलेल्या त्या घेऊन चालल्यात आणि पुष्पा काय करता बघूया. बाकी आपली वाडीतली पोरा ओमो विमो ती बघा क्रिकेट चालू आहे त्यांचं खेळ आणि पुष्पाचं हे दुसरं काय चालू आहे पुष्पा तुझा शेंगे भरतं. तर आज तुम्ही पुष्पाचं रील बघितला नसाल याच्यावर कशावर होता इंस्टाग्रामवर तर जाऊन नक्की बघा. जे इंस्टाग्रामवर होत त्यांनी कलर्स ऑफ कोकणचा इंस्टाग्रामवर चॅनल आहे व्हायरल झालो रील त्याचं आजचं. सकाळपासून टेन्शन येलं ते का जो तो येतात का पाडे विचारता नाही काय चालू हे पण शेंगांचंच काम चालू. तुम्ही हेच केलेलंस की भुईमुगच घातलेलास की सगळीकडे होय होय ठेवायचे गुंडाळून परत उद्या घालूचे आहेत ना मग ताच बाकीची इली सगळी दुपारी काय नाही तू बघा ओमोनी खेळतात तकडे काय काय पिशी घेऊन जा उचल मग मागा चल पटकन. चला आता थोड्या वेळाने येऊया. आता ही पिशी घेऊन जाते आधी घराकडे नाहीतर पुष्पा परत गाळी घालूक लागत. पुष्पाच्या गाळी म्हणजे सॉलिड असतात तुमका माहीतच तर किती गाळी यार्डा तुमका माहीत पडला असतात. गरीब राहलेला नाही आता ना पुष्पा हां हो हो आज कमेंट आहे का पुष्पा कुस्की आहे आता तू दाखवू काय सांग काय हो ना ही बघ त्यांका नाही काम धंदे कोणा कमेंट टाकणार काय हो
जे चांगले बोलतात त्यांना काय नाही बोलत तो, आणि नाही जे वाईट बोलतात त्यांना असं बोलतो. असंच बरं. हे बघ फालतू नाही. कमेंट टाकतात कशा होय कुस्की आहे पुष्पा, खया परस पिशवी बंद करून ठेवली. कसली पिशवी बंद ती केली? पिशी तुळशीच्या लग्नात उघडलेलंच कसली फराळाची. बाबलो सांगत होतो आमका जरा फरसांदी, ती पिशी बंद केलं तर त्याच्यावर तुका बोलले कुस्की आहे पुष्पा. मग आता काय म्हणतं कुस्की ह म्हणाले. कुस्क्याचं. चल दी आता पटक्कन. धर मी एकट्यान उकळू की आता ठेव स्टँड किशात. हा कुळगे चालला काय गो कजलं गो गो. हे बघा पुष्पा आणि काका चाललेत घरी. मी आता घरी जाऊन आलो आणि बाबू थंय पाणी घालता. भाजी एक दिसत नसत सांगते का थांब. ड्रोन उडवते सांग. हा हा. मी जातो ना आई बघा थोडी काका खाली येऊ सांग. चला तर आपण आता निसर्गरम्य वातावरण बघूया. विनू दादा आता ड्रोन फिरवणार. कशात गरम नाही निसर्गरम्य निसर्गरम्य काय बोलला बघता. गेलो वरती. पुष्पाताई मी तुझं सकाळचं रील्स बघितलं. बेच पाडो म्हणून दाखव. अजिबात नाही म्हणायचं माका इथं आणलं तर अजिबात नाही म्हणा. अगो मेले खरंच सगळे विचारतात पुष्पाताई फेमस झाला म्हणतो. ती म्हणाली काय मेलं. अगो बेच नको धाचू तरी म्हण. बस झालो तेवढं तरी. काय येता सगळा पाडे मी म्हणणार नाही ताईचा बंद करू तिकडे. अगं एक पाडो फक्त एक. एक का म्हणजे दोन नाही म्हणणार. ऐका चालू असं तर म्हणणारच नाही. मग बंद करताय चल. बंद केलंय चल. हा केलंय माझं काम म्हणजे तू काय येतच नाही. ते पाडं म्हणायचं काय बेग बेगिन 4 वाजता किती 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 पाडं होणार वेळ किती बेच सांग सांग सांग. कशात धरलं तो आवाज जात नाही रे. झालो एक एवढं काय बे के बे झालो. पुढे वेदना 4 झालो बेदने काय चाय बेधुनी चाय आहे म्हणता. 4 बेतरी कॉफी. कामा झाली चल मग. बंद कर रे. वाटेक लाग मग कामा झाली तर. नाही झाला काम. मग काय करतास मगातपासून टाइमपास. त्याचं तसंच असता. आता या काय चालू औषधाचा काय रे. आता औषध खय मारतं. सुपारी घेऊन जातात. औषध खय मारतं. मी ह्याच्यात गावात नाही माझे केस दुखलेले होते. मी नाही नेणार. आता म्हणता कामा झाली तरी काय करता काय रे. सुपारीचा सुपारीचा घेतोय मी. तू काय करतं पण उगाच आवाज आपले मोठमोठे मोठे मोठे म्हणजे काय गावात नाही याच्यात आणि पाईप कसं घेणार. डोक्यावर ना डोक्यावर ना. झाडू बिडू सगळं आहेच ठेवलंय. म्हणजे तू असाच जायत होतं घराकडे. वा रे वा. मगाशी काय करीत होते ते तुम्हाला कळत मग नाही. तू काय करीत होतं. ही तरी कामा करीत होती. तू तर माझा मी शेंगाई भरीत होते. यांना मारीन धरीन तू आधी पहिलो. तेवढा काय तर केलं तेवढाच खाली इल्यावर. हो खाली त्याची पाक झाडल्या आजांची ह्यो बोलला मी केलंय. ह्यो बोलता वाट पाडल्याने मारू. तू कोणता काम घे तुझा. मी नाही. हे रील चाललो नाही पण त्याचं. कडक मग पुष्पा आता पुष्पाच्या नावाखाली चालता सगळा. मग पुष्पाताई एक दिवस नाही कधी सगळी पुष्पाताई करत. गो पुष्पाताई. तू झाडक्या लावून चल. अरे वो आणि त्याच्यावरून नाही राहत. खवायला. पुष्पा खावायला. हो चाय काय चाय तरी विचारा काय. आपल्या कामात तेव्हा पण बिजी असलं. छे. खा रे. तू आपल्या कामात बिजी तुला डिस्टर्ब कशा करा. डिस्टर्ब. तुझा व्हिडिओ बघून बघून ते इंग्लिश शिकले.
थांब थांब गो तुझा गेली गावात घेऊन. गो एकदा काय तर बघ काय सारख्या सारख्या 3 वेळा फेरी मारलं पैसून मागसून पुढे पुढसून मागे हा हा ना मी पाय आहे इली गावात घेऊन. गावात घेऊन काय गोष्पताई तो रिस्पॉन्सच नाही देता बघ तुझ्याकडे लागलं. अरे मागे नाही जमत आहे बेटा. काय हे पाय गोळा करूचा. मग कशा देतो. बाबा. आहे? काढतशी लागतो मारी. कशी लात बघा पाडा म्हणून दाखवायचो. काढू येता मी माका नाही म्हणायचं. कशी लात मारीन कशी लात मारीन नखऱ्याची गाल कडीन. नखऱ्याचे गाल चाल. ही सगळी माती लागली आमच्या अंगात. या नको त्या काम आमका चल. अगं बाबलो हुशार तो तुका बरोबर काम हा केलं, नंतर मग वाटलं दुसऱ्याची. बरोबर तुका कामाक लावलं नाही त्यांना ता बघ वांग्याचा काय केलं करू दे. आमका काय या केलं शी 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 शी. चिकल लागलो अंगात. पण तिचं का म्हणा या पाणी खळ्या टाकीत कोणा खळ्या ते का माका आता माझा येईल गो मी 2 दिवसात मी उद्या जाणार शिवाय शिबाय बाय सगळे अंगात वाटतात. चल माका ती टोपली दे मी जातोय घराकडे हे पायपाची आधी त्याच्यामध्ये नाही झाला. काय असं रापत राप्यासारखं काय तू मला देतो पाय. हे बाळे पाय गोळा कर रे. हे धू चल. चिकल सगळं मी आमच्या हातात. तू बरोबर कामा सांगतस रे ते का एकदम सगळी अंगात आम्ही आंघोळ करूची नाही या. सगळी माझ्या व्यक्तीत माती. ही चल. नाही, मी नाही पाईप नेणार ते गोळा केलेलंच नाही. आणून आईचं टाकलं. म्हणा वडीत काय चाललं असता तू तर पाटात गेलो गो जाऊ दे तो पाटात. मग शेणा विनत ना आणलंच ते का ही अशी तुझी कामा ही घ्या काय ठेवचा डोक्यावर ह्या वरचा वरचा घ्यायला खोली येत नाही. खोली येत नाही सकाळी पड येत नाही. काळ पडताना त्याचं नुकतं काम येतायला. कोणाचा वाटेत ना उठ असं काय दुसऱ्या काम सुपारी मासे काय ठेवचा